नमस्कार, मी लक्ष्मी मालवण तडक्यामध्ये तुमचं स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत एग रोल। त्याच्यासाठी साहित्य घेतलंय, 6 अंडी घेतली आहेत, तेल घेतलंय, कांदा घेतलाय कापून, टोमॅटो सॉस घेतलाय, लिंबूचा रस घेतलाय, शेजवान चटणी घेतली आहे आणि चीज घेतलाय, चवीपुरतं मीठ आणि इथे पीठ मळून घेतलंय। इथे मी एवढा गोळा करून घेतलाय। आता आपण चपाती बनवून घेऊया। इथे आपण तेल टाकून घेऊया। चपाती टाकते, अंडा फोडून घेऊया, मीठ टाकूया, अंडा दोन्ही साईडला टाकून चांगलं भाजून घ्यायचं आहे। आता आपण परतून घेऊया। भाजून झाल्यानंतर काढून त्याला चांगलं स्टफिंग करून घ्यायचं आहे। आता आपण स्टफिंग करून घेऊया। लिंबूचा रस, सॉस, शेजवान चटणी टाकते, कांदा टाकूया, मधोमध टाकून घ्यायचा। चीज टाकूया, आपण फोल्ड करूया। आपले एग रोल स्टफिंग करून झालेले आहे। आपण प्लेटमध्ये काढून घेऊ। आपला एग रोल तयार आहे। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा। घरी ट्राय करून बघायला विसरू नका।